या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। लोकसभा निवडणुकीचा प्रचार कोकणातून, खासदार विनायक राऊत यांची माहिती। भुईबावडा घाट मार्गे जाणाऱ्या एसटीच्या गाड्यांना थांब्याची मागणी आणि ब्रेस्ट कॅन्सरच्या रुग्णात लक्षणीय वाढ, डॉक्टर शेखर साळकर यांची माहिती। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मालवण दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय। जल्लोषात उद्धव ठाकरे यांचं स्वागत करणार असल्याचं तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी सांगितलंय। पाहूयात। आज वायरी ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा आणि किल्ले रहिवासी संघाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत किल्ल्यामध्ये या ठिकाणी आमचे सरपंच महोदय भगवानजी लुडबे असतील आणि सर्व त्या वायरी गावातील मंडळी आणि किल्ले रहिवासी संघाचे अध्यक्ष आणि त्याचे सर्व रहिवासी यांच्या वतीने ते भव्य दिव्य स्वागत किल्ल्यामध्ये होईल। तदनंतर पुन्हा हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर पुनश्च बंदर जेटी येथे आगमन होईल आणि बंदर जेटी येथील दरवर्षीप्रमाणे आपण आमदार वैभवजी नाईक यांच्या फंडातून दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपण मोटरसायकल दिल्या जातात, त्याचं सुद्धा लोकार्पण त्या ठिकाणी त्या दिव्यांग बांधवांना होईल आणि त्याच ठिकाणाहून सर्व शिवसैनिकांना उद्धवजी मार्गदर्शन करतील आणि हे मार्गदर्शन आम्हाला औत्सुक्याचं असणार आहे। आज येणारी दिशा या कोकणाबद्दल त्यांचं जे मत आहे, या मालवणबद्दल ज्या भूमिका आहेत, सत्ता असो नसो पण आमच्या भूमिका अशी आम्ही ठाम आहोत की या ठिकाणी कोकणाचं कोकणपण जपून या ठिकाणी पर्यटन वाढ असेल, अन्य गोष्टी असतील, या ठिकाणी निश्चितपणे रोजगार कसा उपलब्ध करून दिला जाईल याचं संपूर्ण त्यांचे जे काही विचार असतील ते त्या ठिकाणी कथन होतील आणि तदनंतर दरवर्षी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मालवणमध्ये आल्यानंतर ज्याप्रमाणे शिवसेनेचं एकटी लढाई देऊन पहिल्यांदा जे आमदार निवडून आले त्यांनी दर्शनासाठी घेऊन आले होते, स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी ते दर्शनासाठी आले होते आणि आता हे शिवसेनेवर झालेला आघात आणि त्या आघातानंतर सुद्धा आई भराडी देवीच्या दर्शनासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी 5 वाजता त्या ठिकाणी पोचणार आहेत आणि त्या ठिकाणी भराडी आईचं दर्शन घेऊन पुनश्च त्या ठिकाणी कणकवलीकडे ते प्रयाण करतील। त्यामुळे ह्या संपूर्ण वातावरणामुळे आज आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरणाचा उत्साह हा भरभरून वाहणार आहे, ओसंडून वाहणार आहे। त्यामुळे आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या मालवण तालुक्यामध्ये प्रवेश करतात सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही मोठ्या गाजावाजामध्ये त्यांचं स्वागत करू, कारण आमचे पक्षप्रमुख यांची जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही निश्चितपणे प्रामाणिक राहू। येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा
मातोश्रीचा शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक त्याच ताकदीने त्याच उमेदीने त्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे किल्ले सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि आंगणेवाडीतील भराडी देवीचा आशीर्वाद घेतील. त्यांच्या आशीर्वादानं उद्धव ठाकरे यश संपादन करतील असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी किल्ले सिंधुदुर्ग येथे बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात. उद्धवजी ठाकरे हे अनेक वेळाला या किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. पुन्हा एकदा ते उद्या येतील आणि खास करून या विभागाचे लोकप्रिय आमदार वैभव नाईक आणि इथल्या ग्रामपंचायतीचे सरपंच या सर्वांच्या मागणीनुसार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आसनाचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे त्याचं सुद्धा ते शिवप्रेमींकडे अर्पण करतील आणि एक चांगल्या पद्धतीचं उद्याचा त्यांचा दौरा या ठिकाणी होईल. दौरा जरी असला उद्धवजींचा तर सुद्धा मालवणमध्ये आल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराला भेट देणं, सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देणं आणि त्याचबरोबर आई भराडी देवीचं सुद्धा दर्शन करणं हे क्रमप्राप्तच आहे आणि त्यांच्या आशीर्वादावरच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे आपली वाटचाल करतात आणि यशाकडे ते जाण्याचा प्रयत्न करतात आणि नक्कीच यश संपादन करतीलच. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्मा स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. लोकसभा निवडणूक प्रचाराला उद्धव ठाकरे कोकणातून सुरुवात करणार असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा 1 तारीखपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या काल रायगड लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा झाला आणि दुसरा टप्पा 4 फेब्रुवारी रविवार 4 फेब्रुवारी आणि सोमवार 5 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग ते रत्नागिरी म्हणजे चिपळूणपर्यंत या सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. रविवारी ठीक 12:30 वाजता सावंतवाडी येथे गांधी चौकामध्ये जनसंवादाच्या रूपाने माननीय पक्षप्रमुख येतील. त्यानंतर कुडाळ जिजामाता चौक येथे शिवसंवादाच्या रूपाने शिवसैनिक आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधतील आणि त्यानंतर बरोबर 4 वाजता सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर ते भेट देतील आणि भेट देत असतानाच कुडाळ मालवण
विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय वैभव नाईक यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासन आणि त्यांच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यात शिवप्रेमींना ते अर्पण करतील आणि त्यानंतर त्याच मालवणच्या जेटीवर आलेल्या शिवभक्तांना सुद्धा संबोधित करून झालं की एक 6 ते 6:30 भराडी देवीचं दर्शन घ्यायला जातील आणि तिथून बरोबर 7 वाजता कणकवली येथे कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्याच्यासमोरचं जे मैदान आहे त्या ठिकाणी ते येतील आणि उपस्थितांशी संवाद साधतील. मुक्काम कणकवली येथेच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कणकवलीवरून निघाले की राजापूर, जवाहर चौक, त्यानंतर धूतपापेश्वर मंदिर. मुख्यमंत्री पदावर उद्धवजी ठाकरे विराजमान झाल्यानंतर प्रत्येक रिजनचं एक मंदिर त्यांनी नूतनीकरण आणि सौंदर्यीकरणासाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये कोकण रिजनचं धूतपापेश्वर हे एकमेव मंदिर आहे आणि त्यासाठी जवळजवळ 15 करोड रुपये त्यांनी मंजूर करून त्याचं काम झालेलं आहे. तिथे पाहणी करतील, दर्शन करतील धूतपापेश्वरचं आणि मग जवळजवळ 2 वाजता रत्नागिरी येथे आहेत. रत्नागिरीकरांना संबोधित करण्यासाठी आठवडा बाजार येथे ते जनसंवादाला उपस्थित राहतील आणि मग चिपळूणला जाताना सध्याच्या सरकारच्या निष्क्रियतेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जी दयनीय अवस्था झालेली आहे, वर्षानुवर्ष आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे विनंती करतोय, संबंधित मंत्री महोदयांना भेटतोय, पण लाडावलेल्या ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठी त्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग केला जातोय का अशी शंका येते आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना ज्या अनेक अडचणी आहेत त्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे रत्नागिरीवरून करबुडे मार्गे, उक्षी मार्गे वांद्री येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जातील आणि तिथून चिपळूण बरोबर 5 वाजता चिपळूण येथे ते हजेरी लावतील आणि चिपळूण येथे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर चिपळूण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक आणि नागरिक यांच्याशी सुसंवाद साधतील आणि पुढे मग मुंबईकरता रवाना होतील. कोकणावर नेहमीच मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांनी आपलं कुटुंब आहे, कोकण म्हणजे आपलं कुटुंब आहे, कोकणातली जनता म्हणजे आपल्या कुटुंबातली आहेत, हे पहिल्यापासून माननीय बाळासाहेबांनी मांडलं, तेच उद्धवसाहेबांनी मानलं आणि म्हणूनच कोकणामध्ये येत असताना उद्धवजी सपत्नीक येत असतात आणि त्यामुळे उद्याच्या दौऱ्यामध्ये सुद्धा रश्मिताईसुद्धा असतील आणि कदाचित तेजस ठाकरेसुद्धा असतील. आदित्यजी ठाकरे यांचा दौरा नगर, शिर्डी इकडे असल्यामुळे ते येऊ शकणार नाहीत, पण परिवारातल्या मंडळींना भेटायला मातोश्रीचा परिवार येतो आणि मातोश्रीच्या परिवाराचं स्वागत करायला संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकर खूप आनंदाने तयारीला लागलेले आहेत. की यापूर्वीसुद्धा 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना पहिला दौरा त्यांनी सिंधुदुर्गचा केला. त्यानंतर आदित्यजी ठाकरेंचा खळा बैठकांचा एक संवाद दौरा झाला. आता पुन्हा एकदा उद्धवजी येत आहेत, त्यामुळे कोकण आपलं घर आहे, त्यामुळे घरामध्ये येऊनच शुभारंभ करायचा निवडणुकीचा हा त्यांचा उद्देश खूप योग्य आहे कोकणवासियांच्या दृष्टीने. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. गोव्यासह इतर राज्यांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. कर्करोगांच्या इतर प्रकारांच्या तुलनेत हा प्रकार अग्रस्थानी आहे असं वक्तव्य डॉक्टर शेखर साळकर यांनी केलं आहे. कर्करोगामुळे होणाऱ्या मृतांचा आकडा कमी होतोय असंही त्यांनी म्हटलं आहे. शनिवारी दोनापावला येथील मणिपाल रुग्णालयात IMAच्या संयुक्त विद्यमाने जागतिक कर्करोग दिवस साजरा करण्यात आला आहे. Around 25 years back, maybe 20 years back, cervical cancer was number 1. म्हणजे cancer, uterus चा cancer असेल तो number 1 असेल. But now it is breast cancer has overtaken this as number 1 cancer. 1,500 new patients per year for our population of 15 lakhs approximately. So 100 per lakh of population. All over India it is around 90 to 95. So we are little bit higher, not very much high. Kerala is number 1, 130 out of 1 lakh. And we are much better than USA actually, because in USA it is 400 per lakh of population. So the part is this is the take home message for all of us. You see 25 years back, which is the blue line, and red is the present status. So 25 years back, the cancer of breast in India was after 60s, 50 to 60s, highest number, and then it's a drop, but then it's to very low on the earlier side. But see what a change has occurred in 25 years. Now even 30 to 50 is maximum. They have overtaken this age group. Why is it important? Because normally we feel 10 years is a good thing for a cancer. But a 30-year-old lady becomes, 10 years also if she survives well, it becomes 40. So 40 is not the time when you should leave the world. So the important part is that we want total cure. And for total cure, you have to come early. Early diagnosis saves life. That is the main motto which we want to say. What is the cause of that is such type of activities where we cause awareness program. So people tend to come early. In 1990 when I started my practice, almost 75 to 80% of the breast cancer used to come in stage 3 and 4. Today 75% are coming in stage 1 and 2. So that's a big difference. That's because of awareness activities which has covered for over so many years. And this screening part which is going on also is very important. And important is new medicines are come, better drugs are available, better treatment of radiation is available, better chemotherapy is available, better hormone therapy is available. So the chance of dying in a breast cancer has decreased significantly. म्हणजे कन्फ्यूज ते 7वेन शिकताले का 8वेन शिकताले चली सोलो खंयच्यातून शिकतात, तांचे शूज खंय आसा, तांचे कपडे खंय आसा. It's a very difficult. We have seen this in and out. When the wife is sick, then it's the really problem for them. And actually they all know that they have a lump in the breast. Still they will wait for 6 months. Na mutale kai na aplay dukhana, it's not paining me, why I should go to the doctor. So important is once you have something in the breast, you must come immediately to the doctor. Now investigations are available. Just do an ultrasound, you will know that simple this even the screening sadhya chalta amche taje sudha you can do something. So it is very easy to diagnose. It is not very difficult to diagnose a breast cancer. Very easy to diagnose. In early stage also it can be easy to diagnose, and we can do operation, we can keep you fit absolutely as normal as possible. So it is very important to realize. Only problem nowadays is that support which I was telling is not there, and what we should need to do is the empathy for the patient. Don't show sympathy. तुझ्याकडे होते आगी तुझे केस गेले, तुझे होतो ना मगे तुझे कसे गेले. You make more confusion for the patient. Please be just hold their hands and say yes, we are there with you. इतक्यात सुद्धा सांगत नाही. I think it is a job done for that lady. So that give that support which can be possible by friends, by family, and we are always there for them. I always call myself Shahrukh Khan, my owner. बस माझे प्रॉब्लेम असा you can always come to me. Thank you. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. भुईबावडा घाटमार्गे जाणाऱ्या एसटीच्या जलद गाड्यांना कुसूर उंबर्डे भुईबावडा येथे थांबा मिळावा. एसटी प्रशासनानं हा बदल न केल्यास याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ठाकरे शिवसेनेचे युवा नेते रज्जब रमदुल यांनी दिला आहे. एसटीच्या संदर्भात कोकणसाद लाईव्हने वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांनी आता आंदोलनाची भूमिका घेतली आहे. काय म्हणाले तेथील ग्रामस्थ पाहूयात. सार्वजनिक विभागाच्या वतीने, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा वैभववाडी करूळ घाट हा कामाच्या दुरुस्तीमुळे बंद ठेवण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा मुख्य करूळ घाट समजला जातो आणि त्या दुरुस्तीच्या कामामुळे प्रशासनानं निर्णय घेतलेला आहे की हा घाट बंद राहणार आहे आणि त्यामुळे सार्वजनिक ज्या एस टी बसेस आहेत त्या वैभववाडीतून उंबर्डे, कुसूर, भुईबावडा, गगनबावडा असा प्रवास करत या ठिकाणी कोल्हापूरला जाणार आहेत. परंतु मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो की एस टी बसेस ही महाराष्ट्र शासनाची मालमत्ता आहे. सार्वजनिक या ठिकाणी सर्व लोकांना त्याचा उपयोग व्हावा यासाठी या महाराष्ट्राचा उपक्रम आहे एस टी बसेस. आणि या जलद बसेस या ठिकाणी वैभववाडीतून कोल्हापूरकडे जात असताना कुसूर, उंबर्डे, भुईबावडा या ठिकाणी एस टी बसेस थांबत नाही आहेत आणि त्यांना थांबा नसल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे या ठिकाणी हाल होत आहेत. प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. मी या चॅनलच्या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की वाहक नियंत्रक आहेत हे अशी उत्तरं देत आहेत सर्वसामान्य जनतेला की जलद गाड्या असल्यामुळे या गाड्यांच्या यंत्रामध्ये उंबर्डे, कुसूर, भुईबावडा हे थांबे नाही आहेत. मी महाराष्ट्र शासनाला आणि एस टी बसेस प्रशासनाला मी या ठिकाणी विनंती करेन की जर घाटमार्ग आपण बंद केलात तर पश्चिम महाराष्ट्राकडे जाणारी वाहतूक आणि ही जो संख्या आहे ही या ठिकाणी एस टी बसेसवर अवलंबून आहेत. मी आपल्याला या ठिकाणी इशारा देतोय की ज्या बसेस किमान 16 बसेस रोज वैभववाडी ते कोल्हापूर जात आहेत आणि 16 बसेस येत आहेत आणि या भागातील लोकांना या बसेसशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. मी या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय, इशारा वजा आपल्याला या ठिकाणी मी इशारा देतोय की ह्या एस टी बसेस जात असताना कुसूर, उंबर्डे, भुईबावडा या ठिकाणी थांबा मिळाला पाहिजे. सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी त्याचा लाभ झाला पाहिजे. अगर एस टी प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, आम्ही या ठिकाणी तोंडी प्रशासनाला कळवलेलं आहे, लेखी पत्र दिलेलं आहे, तरीसुद्धा एस टी प्रशासनामध्ये सुधारणा झालेली नाही आहे आणि बराचसा भाग जवळजवळ 15 गावं या ठिकाणी यावरती अवलंबून आहेत आणि त्या गावातल्या लोकांचा भ्रमनिराश होतोय. या ठिकाणी त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मी एस टी प्रशासनाला विनंती करेन की वैभववाडीतून निघणारी बस किंवा कोल्हापुरातून निघणारी बस यांना कुसूर, उंबर्डे आणि भुईबावडा या ठिकाणी थांबा मिळावा. अगर थांबा मिळाला नाही, लोकांना या ठिकाणी त्रास झाला तर शिवसेनेच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने एक मोठं तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. आणि आपल्याला हा शेवटचा इशारा आहे की आमची विनंती मान्य करून सर्वसामान्य लोकांना आपण दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी हा विषय उचलू आणि सर्वसामान्य जनतेचं या ठिकाणी आंदोलन उभं करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री होते त्या करोनामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज, चिपी विमानतळ किंवा मुंबई गोवा हायवे ह्या सगळी कामं या ठिकाणी केली. पण 2 वर्षामध्ये जिल्ह्याचा विकास पूर्णपणे ठप्प झालेला आहे. आज आपण पाहत असाल की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचे 2 पालकमंत्री आणि भाजपचे 1 केंद्रीय मंत्री आणि 1
या सरकारमध्ये मंत्री, असे 4 मंत्री असताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आज रेंगाळत चाललेले आहेत. आणि म्हणूनच काल खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या प्रचाराची सुरुवातसुद्धा आम्ही करत असताना एकीकडे खासदार साहेबांच्या विरोधात उमेदवार मिळत नाही ही सर्व वस्तुस्थिती आहे, आणि दुसरीकडे शिंदे गटाच्या खरं तर पक्ष का फोडला तर पक्षाच्या भूमिका त्यांना पटत नव्हत्या, दुसऱ्या पक्षाच्या मित्र पक्षाच्या. पण 2-2 मंत्री असून सुद्धा पक्षाचा उमेदवार न घेता नारायण राणेंचे पाय ते धरतायत, आणि त्यातच त्यांची निष्क्रियता दिसून येत आहे. आणि हे असताना उद्धवजी उद्या येताना सगळीकडे आपण सावंतवाडी, कुडाळ, मालवण येथे स्वागत आणि छोटासा संवाद या ठिकाणी साधणार आहोत. परंतु कणकवलीमध्ये 6:30 वाजता जिल्ह्याच्या सगळ्या लोकांना, खरं तर ही तातडी जी लोकांची अपेक्षा होती की जिल्ह्यामध्ये साहेबांनी बोलावं, हा खरं तर दौऱ्यामध्ये नव्हता. परंतु आत्ताच राऊतसाहेब, सतीश सावंत, अतुलजी, अरुभाई, संदेशभाई यांनी सगळ्यांनी, सुशांत या सगळ्यांनी विनंती केली की या ठिकाणी सभा घ्यावी, कारण सभेचं हे प्रोग्राममध्ये नव्हतं. परंतु तातडीने आत्ता जी जाहीर सभा केलेली आहे, आणि या सभेमध्ये खरं तर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही सभा जाऊन देत, आणि जास्तीत जास्त लोक या सभेसाठी येऊन देत. विद्युजींच्या पाठीशी लोक आहेत जिल्ह्यावासीय, या सभेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. सिंधुदुर्ग जिल्हा गणेश मूर्तिकार संघ आणि देवरुख कॉलेज ऑफ आर्ट अँड डिझाईन यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती आणि चित्रकला प्रदर्शन यांचं आयोजन करण्यात आलं. पर्यावरणाचा संदेश आणि स्थानिक मूर्तिकारांना व्यासपीठ देण्यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. जिल्हाभरातील अनेक मूर्तिकारांच्या आकर्षक 40 मूर्त्यांचा यात सहभाग होता. तसंच देवरुख कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. वात्सल्याचं प्रतिबिंब दाखवणारं फायबरपासून बनवलेली गाईचं दूध पिणारं वासरू याची हुबेहूब प्रतिकृती. वात्सल्याचं प्रतिबिंब दाखवणारं फायबरपासून बनवलेली गाईचं दूध पिणारं वासरू यांची हुबेहूब प्रतिकृती. चिऱ्यापासून बनवलेली तुळस आकर्षण ठरलं. पाहूया सावंतवाडीतील एक खास प्रदर्शन.
होते इथे सावंतवाडीला. मी हे आर्टचं प्रदर्शन बघायला आले आणि हे आर्टचं प्रदर्शन एवढं खरंच खूप सुंदर आहे की तुम्ही खरंच इथे येऊन विजिट द्या. इथे विविध आपण चित्रकलाचं प्रदर्शन करू शकतो, म्हणजे हाताने काढलेलं, हाताने ड्रॉइंग केलेली किंवा हाताने खूप विविध प्रकारचे गणपती त्यांनी तयार केलेले आहेत. खरंच खूप सुंदर आहे. खरंच तुम्ही येऊन विजिट देऊ शकता. माझं नाव साक्षी संस्कृतीकर, मी आर्ट प्रदर्शन बघायला आलेली आणि इकडच्या आर्ट प्रदर्शन इकडे बसलं आहे. एकदम रिअलिस्टिक वाटतं आहे आणि याचं कलर वगैरे पण मस्त आहे. तर तुम्ही विजिट करायला या. सिंधुदुर्ग मूर्तिकार संघटना आणि देवरूख कॉलेज ऑफ आर्ट अँड डिझाईन यांच्या संयुक्त विद्यमाने जी काही आता चित्रप्रदर्शन आणि मूर्ती प्रदर्शन हा एक सुद्ध उपक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण या ठिकाणी आपल्याला ललित कलांपैकी 2 कला इथे प्रत्यक्ष आपल्याला बघायला मिळतात. त्या म्हणजे कुठल्या आहेत, चित्रकला आणि मूर्ती. ह्या 2 कलांचं प्रत्यक्ष चित्रण किंवा प्रदर्शन आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतं. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की पारंपरिक मूर्तिकला आणि शिक्षण घेतल्यानंतर मुलांची प्रगल्भ झालेली कला ह्या दोघांमधलं फरक देखील या ठिकाणी आपल्याला बघायला. पारंपरिक मूर्तिकलेतून आपल्याकडं करिअरच्या दृष्टीने ज्यावेळी एखादा मुलगा एखादी पुढे जाते त्यावेळी तिला कुठल्याही प्रकारचं शिक्षण घ्यायचं असेल तर कुठल्या गोष्टीमध्ये शिक्षण घेऊ शकते. तर या दोन्ही गोष्टींचा किंवा या सर्व गोष्टींचा उजेड आपल्या होऊ शकतो. आणि तसं बघायला गेलं तर प्रत्येक मूर्तिकाराच्या घरामध्ये कोणतरी त्यांचा वारसा असतो याच्यामध्ये हे गुण असतं. आणि त्या मुलांनी किंवा त्या मुलींनी जर शिक्षण घेतलं तर त्यांना पुढे त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा त्यांचा एक कुठल्याही प्रकारची नोकरी न करता त्यांना हा व्यवसाय वाढवण्याची एक चांगली संधी दिसून. तर जे काही मूर्तिकार आहेत त्यांच्या मुलांनी या क्षेत्रामध्ये विशेषतः कारागिरी करण्यासाठी हे शिक्षण घेणं मला वाटतं. सिंधुदुर्ग मूर्तिकार संघटना आणि देवरूख कॉलेज ऑफ आर्ट अँड डिझाईन यांच्या माध्यमातून गणेश मूर्ती प्रदर्शन तसेच गणेश मूर्ती बनवण्याची स्पर्धा आयोजित केलेली. या गणेश मूर्ती प्रदर्शनामध्ये जवळपास 70 ते 80 मूर्ती प्रदर्शनाला मांडल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जो सिंधुदुर्ग जिल्हा मूर्तिकार संघटनेचा एक उद्देश आहे की त्याच्यामध्ये पर्यावरणाला कुठची हानी न होणाऱ्या मूर्तींचं प्रदर्शन इथे ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पेपरच्या लगद्यापासून केलेल्या मूर्त्या, त्यानंतर गोमय गणपती, त्याचप्रमाणे शाडू मातेच्या गणपती, त्याचप्रमाणे आपल्या गावामधील मातीची भेट त्याच्या गणेश मूर्ती, अशा वेगवेगळ्या पर्यावरणपूरक गणपतींचं इथे प्रदर्शन भरवलं गेलं. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये जे कलर पण वापरलेले आहेत ते इको फ्रेंडली कलर वापरलेले आहेत. ते पूर्वी डिंकापासून आणि पेस्टपासून तयार केलेले रंग यामध्ये वापरलेले आहे. आतापर्यंत जवळपास एक 300 ते 400 लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. आणि महत्त्वाचं म्हणजे की गणेश मूर्ती कला त्याच्याबरोबरच चित्रकला जे आहे आपली त्याची व्याप्ती किती आहे या प्रदर्शनामध्ये मांडली गेली. यामध्ये परांजपे सर मेडिकल कॉलेजचे प्राध्यापक आहेत, त्यांनी व्यक्तिचित्रण कार्यशाळा इथे आयोजित केलेली, त्याला पण चांगला उत्तम प्रतिसाद मिळाला. तसेच उद्याला आपल्याकडे गणेश मूर्ती बनवण्याची लहान मुलांसाठी स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ह्या सगळ्यामागे की पर्यावरणाला तुमची हानी होऊ नये या उद्देशानं हा जो कार्यक्रम आहे हा आयोजित केलेला आहे. आणि जे आतापर्यंत म्हणजे पूर्वी आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा किंवा रत्नागिरी जिल्हा म्हणा म्हणजे मुंबई या ठिकाणी POPच्या मूर्त्या बनविल्या जायच्या आणि ते मूर्त्या इथे म्हणतात तसे आता सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण त्याचा हळूहळू विस्तार व्हायला लागलेला आहे. तर ते कुठेतरी बंद व्हावं आणि आपल्या इथल्या मूर्तिकारांना एक चांगली संधी मिळावी या उद्देशाने हा सिंधुदुर्ग मूर्तिकार संघटनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. धन्यवाद. हे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याच्या दृष्टीने हा आमचा उपक्रम आहे की लहान मुलांपासून सुरुवात व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही हे स्पर्धा घेतलेली आहे. घेत आहोत की गणपती हा पर्यावरणपूरक व्हावा म्हणून लहान मुलांना मातीचा गणपती तयार करता यावा
या दृष्टीने त्यांची स्पर्धा घेतली की त्याच्यामध्ये लहान मुलांना आवड निर्माण व्हावी आणि भविष्यात त्यांनी पर्यावरणपूरक गणपती तयार कराव्यात, मूर्ती तयार कराव्यात ही आमची याच्यावरती अपेक्षा आहे. म्हणून आम्ही मूर्तिकारांचं लहान मुलांचं 6 ते 13 वय आणि 14 ते 28 वय या 2 ग्रुपमध्ये स्पर्धा घेतलेली आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 50च्या दरम्याने भाग घेतलेला आहे आणि हा सगळं पळण्यासाठी सकाळपासून प्रेक्षक येत आहेत, बघतायत आणि त्याबद्दल ह्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत आहेत किंवा आम्हाला प्रोत्साहन देत आहेत की हे चांगला एक उपक्रम आहे की भविष्यात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार होती आणि पर्यावरणावर त्याचा काही दुष्परिणाम होणार नाही या दृष्टीनं ज्या मातीतून आम्ही जन्माला आलो त्या मातीचेच पूजन व्हावं या दृष्टीने त्या मातीचे गणपती करून पर्यावरणपूरक सण साजरे करावेत हा त्याच्यामागचा आमचा उद्देश आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. लोकसभा निवडणुकीचा प्रचार कोकणातून खासदार विनायक राऊत यांची माहिती. भुईबावडा घाट मार्गे जाणाऱ्या एसटीच्या गाड्यांना थांब्याची मागणी आणि ब्रेस्ट कॅन्सरच्या रुग्णात लक्षणीय वाढ. डॉक्टर शेखर साळकर यांची माहिती. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.